नमस्ते. मी लाल चण्याची मोड आलेली भाजी बनवते आहे. हे लाल चणे आहे, त्याला मी असे 2 दिवस बांधून ठेवले ना, म्हणून असे मोड आले आहेत. म्हणजे आता मी वाटाण्याची आमटी बनवली होती ना, त्याच प्रकारे हे पण बांधून ठेवले होते, त्याला असे मोड आले आहे. आता ह्याची मी भाजी बनवते सुकी. ह्याच्यामध्ये आहे ना, आपण काय टाकलं ना भाजीपाला दुसरा आणून तरी पण चालतो, पण मी आता काय आणलेलं नाही ना, त्याच्यामुळे मी आता काय टाकत नाही आहे. त्याच्यासाठी हे साहित्य आहे: मीठ आहे, तेल आहे, लसूण, अद्रक आणि मिरची पावडर आहे, म्हणजे घरातला मसाला आहे, खोबरं आहे, कांदा आणि हळद. कांदा एक कांदा घ्यायचा, एक कांदा, 1-1.5 कांदा, खोबरं थोडंसं असं म्हणजे घ्यायचं अंदाजाने, जशी भाजी असेल तसं घ्यायचं. हे कडधान्याच्या भाजीमध्ये कसं तुम्ही कुठली पण दुसरी भाजी वापरू शकता, गवारीची म्हणा, तेंडली म्हणा, पडवळ, असं काही, बटाटा, टोमॅटो, असं सगळ्या गोष्टी याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही. आणि मी आता बनवते ना त्या पद्धतीनेच भाजी बनवा. आता मी हे कुकरला लावते आणि 4 शिट्या करते, म्हणजे शिजवून घेते. ह्याच्यात भाजीबरोबर चण्याबरोबर पाणी टाकलं आहे का, ह्याची भाजी बनवायची आहे ना, म्हणून जास्त नाही टाकलं. ह्याला तर 4 शिट्या करून घेते, म्हणजे मस्त शिजतील. तोपर्यंत मी मसाला भाजून घेते. गॅस पेटवला आहे, कढई पण ठेवली आणि आता मी तो मसाला भाजून घेते. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. एक कांदा घेतलाय असं जरा मोठा, आणि त्याच्यामध्येच आता ही लसूण, जरा 3 लसूण ठेवते असे फोडणीसाठी, बाकीचे अद्रक आणि लसूण टाकते भाजायला. याचं सगळं कांदा खोबरं घालून आहे ना, लसूण वगैरे असं चांगलं भाजून घ्यायचं, मग भाजी पण छान होते. असा मसाला भाजून घ्यायचा, प्रत्येक भाजीला असाच मसाला भाजून घ्यायचा. हा थोडा वेळ थंड करायला ठेवला आहे. थंड झाला की ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेते पाणी टाकून. मसाला आहे ना, कुकर पण थंड झाला आहे, चणे लावले शिजायला ते. आता मसाला मी वाटून घेते आणि भाजी घालते. चणे मस्त शिजले आहे. आता मी त्याची भाजी बनवते. आता मी भाजीला फोडणी द्यायला तेल टाकते. तेल तापलंय, गॅस जरा बारीक करते, कारण लसूण टाकली ना अशी तर पटकन तेल बिल असं पेटतो, कधी कधी हातावर येतं. आता मी झाकण ठेवते. ते आता जरा झाकण खोलून लसूण करपले काय नाही, लाल झाले. गॅस कमी आहे ना, तर गॅस फास्ट करते, गॅस बारीक करते आणि आता हे ओतते मसाला. आता त्याच्यामध्ये मी लाल मसाला टाकते. हे घरी बनवलेला आहे ना, तो जास्त नाही टाकत, तिखट होतो ना म्हणून. थोडीशी हळद टाकते आणि त्याच्यामध्ये आता हे चणे शिजलेले आहेत ना, कुकरला लावलेले, ते ओतते. आता असली जेवण बनवते मी. आता सर्व टाकलंय त्याच्यामध्ये. आता मीठ फक्त टाकायचं आहे आणि आता भाजी जरा सुकायला हवी आहे. आता झाकण नाही ठेवायचं, आता लगेच सुकणार नाही, कारण शिजलेली आहे ना म्हणून. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते, म्हणजे कसं चण्याला मीठ लागायला पाहिजे ना म्हणून. या भाजीमध्ये, कडधान्याच्या भाजीमध्ये ना टोमॅटो पण टाकायची, पण टोमॅटो टाकता नाही ना, जसं मसाला भाजला ना त्याच्यामध्येच बारीक करून भाजून घ्यायची टमाटी, म्हणजे कसं भाजीला मस्त चव येते, आंबट गोड अशी, आणि भाजी पण छान लागते. आणि याच्यामध्ये आहे ना बटाटा टाकायचं, दुसरं पडवळ टाकायचं, काही पण कुठली पण भाजी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. खाली कडधान्याचीच नाही करायची एवढी भाजी, म्हणजे असं थोडंसं कडधान्य घ्यायचं आणि त्याच्यामध्ये इतर भाज्या वापरायच्या. आता जरा सुकायला हवी भाजी. भाजी म्हटली की ती सुकीच पाहिजे ना.
म्हणून आता जरा सुकू दे भाजी, जरा चांगला कड येतो आहे. भाजी मस्त झालेली आहे चण्याची, छान झाली आहे. आता मी तुम्हाला ती डिशमध्ये काढून दाखवते थोडी. आणि याच्यामध्ये कसं थोडा रस्सा ठेवायचा, म्हणजे चपाती वगैरे खायला लागली ना तर त्याच्याबरोबर असे खाऊ शकता. एकदमच सुकवायची नाही भाजी. भाजी मस्त रेडी झालेली आहे चण्याची, मोड आलेली भाजी.